श्रीरामपूर सामाजिक कार्यकर्ते तथा अन नुरानी ग्रुपचे अध्यक्ष भाई शब्बीर शेख यांचा अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला यावेळी वंचित गरजू गरीब कुटुंबातील मुलांना भोजन व कपडे वाटप करण्यात आले यावेळी समता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ संपादक श्री शौकतभाई शेख ॲडव्होकेट मोहसिन शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले तसेच पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या एन एस नोजकरता अनिल सह नानक पाटील सदाफळ श्रीरामपूर आज माशाल्लाह हमारे मोहसिन भाई श्रीरामपुर के अंदर एक जानी मानी शख्सियत और आज तक सोशल वर्क के अंदर इनका बहुत अहम योगदान रहा है आज ये इनके जन्मदिन के मौके पर उन्होंने एक नई बुनियाद डालने की कोशिश की है इनका हम लोग सभी इस्तेबाल करते हैं इस चीज़ के लिए आज हम लोग देखते हैं कि जन्मदिन के मौके पर केक काटना आतिशबाजी करना डीजे बजाना अपना जो मेहनत की कमाई है उसको फिजूल चीज़ों में खर्च करना दूसरों को भी तकलीफ देना ऐसी कुछ चीज़ें आम हो चुकी है पर इन चीज़ों से बचते हुए आज जो गरीब कुछ बच्चे हैं, बड़े हैं उनकी ज़रूरतों को पूरा करने की कोशिश नई कोशिश की गई है अल्लाह ताला से हम लोग दुआ करते हैं कि हमारे भाई की उम्र में सेहत में रोजगार में बरकत अता फरमाएं और ऐसे नेक काम में सभी को जुड़ने की और इससे सीख लेकर इसी तरीके से जन्मदिन मनाने की सभी को तोफ़ीक अता फरमाए इतनी बात कहकर मैं बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ आज के इस प्रोग्राम के लिए और मोहसिन भाई ने आज या निमित्त एक नवीन पायंडा समाज समर्थ बोला यामध्ये त्यांचा उद्देश असा होता की आपला वाढदिवस साजरा करताना कुठल्याही प्रकारचा बळीजावपणा करायचा नाही आणि कुठल्याही प्रकारचा फालतू खर्च न पडता तेच पैशाच्या द्वारे आपण गोर गरीब उपेक्षित आणि दुर्लक्षित यांना जेवण कपडे वगैरे जर असं आपण देऊ शकू तर त्यापेक्षा दुसरं ते काय महत्वाचं करू शकणार या अनुषंगाने आज त्यांचा वाढदिवस साजरा करताना खरंच खूप स सगळ्यांनाच खूप आनंद होत आहे त्यांचा तर आनंद होणारच आहे सगळ्यांना आनंद होतो आहे आणि या अनुषंगाने सर्वांनी हा आदर्श आपल्यासमोर ठेवून अशा प्रकारे वाढदिवस साजरे केले तर समाजामध्ये मला नाही वाटत तर कुठल्याही प्रकारच्या ओढीवर राहतील आणि कुणी पण उपेक्षित राहू शकेल या ठिकाणी मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबतो <स्वंगा>